नमस्कार आणि येवकार तुमकां आयच्या ह्या खाशेल्या कार्यावळीत. बरेचदा आमी अशें म्हणटा की शिक्षण हें खूब फॉर्च्युनेट लोकांक मेळटा, बट आतां तो खुबसो मातसो हें चेंज जाता. काही दिवसां पयलीं किंवा काही वर्सां पयलीं स्पोर्ट्स सुद्दां हे फॉर्च्युनेट लोकांकूच मेळटाले. म्हणजे सगळे जाण खेळटाले, आमी खेळ्ळ्यात, बट सगळेच जाण स्टेट लेवल, नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल पावता काय ना, तांकां ते टॅलंट तांचे रिक्विजीट प्लॅटफॉर्म मेळटा काय ना, हो बरोच मोठो प्रश्न आसलो. बट आतां सरकाराच्या माध्यमांतल्यान खुबश्यो गजाली चेंज जायत आसात. म्हणजे खेलो इंडिया आसूं किंवा वेगवेगळे इनिशिएटिव्स आसूं, आणि हे फक्त सरकार पुरते मर्यादित ना. हांगासर अशेंय थोडे काही व्यक्तिमत्व आसा आमच्या ह्या देशान जे स्पोर्ट्स आनी एस्पेशली अंडर प्रिविलेज लोकां खातीर स्पोर्ट्स हो प्लॅटफॉर्म दिवपा खातीर तांचे टॅलंट खंय तरी नॅशनल आनी इंटरनॅशनल लेवल ह्या माध्यमांतल्यान पावोवपाचें एक बऱ्या पैकी काम करता. काल परवा जर म्हाका कोणें विचारलें नागपुरान कितें फामाद, जाल्यार हांव म्हणटलो आसलो संत्री आनी मोसंबी. बट आयज जे म्हाज्या वांगडा व्यक्तिमत्व हांगासर बसला, म्हाका कोण विचारीत जाल्यार नागपुरांत कितें फामाद, म्हणजे तांकां आनी वेगळी ओळख करून दिवपाची गरज ना. म्हाज्या वांगडा आसा खुद्द विजय बारसेजी, जे स्पोर्ट्स फ्रॅटर्निटीन जर तांकां हें नांव सांगीत जाल्यार डेफिनेटली वळखतले. बट जेंकां ओळख ना, आमच्या गोंयकारांक जी ओळख ना, आवर्जून सांगूंक सोदता की स्लमान फुटबॉल एनग्रेव करप आनी तितूंतल्यान टॅलंट तो नॅशनल आनी इंटरनॅशनल लेवलाचेर व्हरप, हें व्यक्तिमत्व ह्या आयज हेंच्या जर्नीचेर आमी आयज उलयतले आनी जाणून घेतले की हेंचो हो प्रवास कसो सुरू जालो आनी आयज ते खंयच्या लेवलाचेर फुटबॉल खेळटा. वेल, फक्त गोंयांतूच न्ही, नॅशनलीच न्ही, तर इंटरनॅशनल फेम व्यक्तिमत्व आयज म्हाज्या वांगडा बसलें. आनी खरेंच आयज खूब म्हाका दिसता भाग्यवान हांव तांच्या वांगडा आयज एक सीट शेअर करता आनी इंटरव्यू करपाचो म्हाका एक ऑपॉर्च्युनिटी मेळटा. सर, पहिलं प्रथम नमस्कार, वेलकम टू गोवा. गोव्याला खूप थांबलेलो आम्ही बहुतेक तुमच्या ह्या येण्याला. मला सांगा, कसा वाटतं गोव्यात आज तुम्ही आलात? नमस्कार. तुमच्या थ्रू गोवेकरांनाही नमस्कार करतो, कारण तुमच्यामुळे मला पहिल्यांदा गोव्यातील माझ्या सर्व जनतेशी बोलायचा एक चान्स मिळत आहे आणि ह्याच्यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देतो. तसं मी मुळात महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्याच्या जवळ आणखी एक भंडारा म्हणून जिल्हा आहे, तिथल्या एका गणेशपूर किंवा जुन्या काळातलं शनिचरी ह्या खेड्यातून आलेला मी. आणि तिथं माझं त्या काळात 11व्या वर्गापर्यंतचं शिक्षण नगरपालिकेच्या शाळेतून झालं. आणि तो काळ असा होता की जिथं खेळायला तर मुळीच कोणी विचारत नव्हतं, पण शिक्षणालासुद्धा फार कमी महत्त्व होतं. आणि त्यातल्या त्यात इंग्लिशसारख्या विषयाला तर मुळीच महत्त्व नव्हतं. प्रत्येक प्रकारातून जिथं काहीच मिळत नाही अशा जागून सर्व काही मिळवायचा मी प्रयत्न केला. आणि तिथून जितकं काही मिळवता येतं शक्यतोवर जास्तीत जास्त मिळवायचा प्रयत्न केला. आणि ते करत करत आज मी इथपर्यंत पोहोचलो आहे. हे मी माझं भाग्य समजतो. मला ह्याची प्रेरणा माझ्या आईवडिलांकडून झालेली आहे. वडिलांनी एक शिकवण आम्हाला दिली आणि त्या शिकवणीमुळं आज आम्ही इथपर्यंत उभं राहण्याच्या लायकीचे झालेलो आहोत. 1963मध्ये मी नागपूरला हिस्लॉप कॉलेजमध्ये शिकायला आलो. तिथून 69पर्यंत मी माझं MAचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर मी शारीरिक शिक्षणाकडे वळलो आणि शारीरिक शिक्षणात मी MPEd, NIS ह्याच्यासारख्या ज्या लागणाऱ्या गोष्टी होत्या त्या पूर्ण केल्यात. आणि 1970मध्येच मी हिस्लॉप कॉलेजमध्ये शारीरिक शिक्षक म्हणून लागलो. आणि ग्रामीण भागात असल्यामुळं ग्रामीण भागातून इतर खेळांना काहीच महत्त्व नाही. खेळही खेळले जात होते त्या काळात. म्हणजे सकाळी उठून खूप धावा, आणि ते धावणं म्हणजे असं 1-2 किलोमीटर नव्हतं राहत. ते धावणं म्हणजे 5 मैल 10 मैल. आणि सकाळी 4 वाजता उठायचं, सकाळी धावणं आहे, तिथून नदीत पोहणं आहे, संध्याकाळी आखाड्यात जाणं आहे. फक्त ह्याच्या व्यतिरिक्त कोणताच खेळ शहरात येईपर्यंत माझ्याजवळ नव्हता. ज्यामुळं मी आज प्रसिद्धीला आलेलो आहे. फुटबॉलला मी कधी माझ्या जीवनात पायसुद्धा लावला नाही. त्या काळात कॉलेजमध्ये शिकायला आलो, ग्रामीण भागातून आलो, म्हणून शहरातल्या खेळाडूंनी कधी ग्राउंडवर उभं राहू दिलं नाही. आणि मग फुटबॉलकडं, हॉकीकडं त्या काळात वळता आलं नाही. परंतु स्विमिंग, ॲथलेटिक्स, कुस्ती ह्या खेळांकडं माझा ओढा होता, ते माहीत होतं. त्याच्यामुळे मी तिकडं वळलो. आणि 1970मध्ये मी जसं कॉलेजला लागलो तसंच मी
हँडबॉल त्या काळात आपल्या देशात नवीनच खेळ आला होता आणि मी त्या खेळाकडे वळलो आणि तिथून माझ्या शहरातील खेळाच्या जीवनाची सुरुवात झाली. मी हँडबॉलला राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळलो. आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा जायचं सिलेक्शन झालं नेमकं त्याच काळात आणीबाणी लागली आणि देशातली कोणतीही टीम बाहेर जाऊ शकली नाही. त्याच्यानंतर मग मला नाईलाजाने वय वाढत होतं म्हणून ऑफिशिएटिंगकडे वळावं लागलं आणि मी 1982चा एशियाड जेव्हा देशात होतं मी तिथं रेफरशिप केली. त्याच्यानंतर मी चायनामध्ये जाऊन ए ग्रेड केलं. असला हा माझा खेळाचा प्रवास हळूहळू सुरू होता. खेड्यातून आलो, शहरात आलो, शहरात कॉलेजमध्ये लेक्चरर झालो. मग असं वाटू लागलं की आपल्याजवळ काहीच नव्हतं आणि आज इतकं मोठं आहे, मग ह्याचा उपयोग काहीतरी झाला पाहिजे, समाजासाठी झाला पाहिजे, कारण ह्या समाजाने मला भरपूर दिलं. 2000 साली मी शहरातली क्रीडांगणं वाचवायच्यासाठी क्रीडांगण बचाव ही मोहीम सुरू केली आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच वर्षी क्रीडांगण वाचवत असताना मला असं एका पावसाळ्याच्या दिवशी असं माझ्या निदर्शनास आलं. पाऊस आला म्हणून मी थांबलो एका झाडाखाली आणि त्या झाडाखाली थांबलो तर मागच्या बाजूला ग्राउंड होतं आणि त्या ग्राउंडच्या बाजूला झोपडपट्टी होती आणि त्या झोपडपट्टीतली मुलं त्या ग्राउंडवरती खेळून राहिली होती. त्या मुलांना मी रोज बघत होतो. माझ्या कॉलेजच्या ग्राउंडवरती बाजूला एक बसस्टॉप आहे आणि त्या बसस्टॉपवरती सकाळीच गाड्या लागतात. सर्व 9 वाजेपर्यंत पुणे, कोल्हापूर, मुंबईहून येणाऱ्या गाड्या तिथं लागायच्यात आणि त्या गाड्यामधून पॅसेंजर उतरले म्हणजे हे झोपडपट्टीतले मुलं त्यांच्यावर लक्ष ठेवून राहायचे की कोणाचं दुर्लक्ष होत आहे, कोणाची बॅग उचलता येते, कोणाचं पॉकेट मारता येतं, कोणाचं काही ना काही उचलायचं. हे सर्व मी त्यांच्याकडून पाहत होतो आणि तिथून बॅग उचलली म्हणजे ती बॅग घेऊन माझ्या कॉलेजच्या कॉर्नरला यायचे, फोडायचेत. त्याच्यातले फक्त पैसे ते घेऊन जायचेत आणि बाकी सर्व तिथं फेकून जायचे. मला नेहमी वाटायचं कितीतरी महत्त्वाचे कागद आहेत लोकांचे, हे कागद इथं पडले. त्यांना त्याचं काहीच नव्हतं. त्यांना त्याच्यामध्ये जे काही थोडंसं जरी भेटलं तेवढं घेतलं, बाकी फेकून द्यायचे. ह्या मुलांचं आयुष्य मी रोज पाहत होतो आणि आज ती मुलं माझ्या मागं फुटल्या प्लास्टिकच्या बकेटला किक करून फुटबॉल समजून खेळून राहिली होती. मी त्यांच्याकडे पाहत राहिलो. पावसाळ्यामुळे मी त्या मैदानाच्या किनाऱ्यावरती थांबलो होतो झाडाखाली. त्यांच्या ओरडण्यामुळे माझं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि मी जेव्हा पाहिलं तेव्हा ती मुलं तिथं अगदी तल्लीन होऊन खेळत होती. त्यांचं दुसरीकडे लक्ष नव्हतं त्या काळात आणि सर्व चिखलात. ज्यांना ती बकेट मिळाली किक करायला त्याला किक करायचे, ज्यांना नाही मिळाली ते चिखलात लोळायचे. ते सारखं मी बराच वेळ पाहत होतो आणि ते पाहत असताना माझ्या डोक्यात येऊन राहिलं तर मी ह्यांना रोज चोरी करताना, बिड्या पिताना, खर्रा खाताना, दारू पिताना, शिव्या देताना, भांडणं करताना मी पाहतो आणि ही मुलं ह्या वेळेस जी आहेत त्यावेळेस ही काही नाही करत आहेत आणि फक्त तिथं त्या प्लास्टिकच्या बकेटला फुटबॉल समजून खेळत आहेत. मला असं वाटलं माझ्यातला शिक्षक तेव्हा जागा होता की अरे हे मुलं इतक्या वेळपर्यंत इथे आहेत आणि इतक्या वेळपर्यंत हे इथे आहेत, ह्यांनी ह्याच्यापैकी काहीच केलं नाही. आणि समजा जर मी ह्यांना फुटबॉल दिला, खरंच फुटबॉल दिला उद्यापासून, तर हे त्यांच्या त्या चोरीच्या वेळेला टाळून माझ्याजवळ राहू शकतील, फुटबॉल खेळू शकतील. तितका वेळ तरी निदान मी त्यांच्या जीवनात चांगला देऊ शकतो, समाजातला हाही घटक वाचू शकतो. निदान काही वेळ तरी मी ह्यांच्या जीवनात चांगले क्षण देऊ शकतो. आणि इथून मला असं वाटलं की मी ह्यांना आता फुटबॉल देतो आणि ती माझ्या. मी तुम्हाला इंटरप्ट करतो कारण बरेचदा आमचा जॉब असतो की प्रश्न विचारायचा. तुम्ही जर आवर्जून ऐकता उदयचांद, तर आय डिडंट वॉन्टेड टू डिस्टर्ब सर बिकॉज दी एंटायर लाईफ त्यांच्यानी जी सांगली आपली, राईट फ्रॉम हिज अर्ली डेज, खेड्यातल्यान त्यांचा प्रवास, त्याच्यानंतर पुढे शिक्षण आणि त्याच्यानंतर ते स्लम, जाचेर म्हाका दिसता हे इट वॉज एज गुड एज अ स्क्रीन प्ले. अँड आय वॉज जस्ट लिसनिंग टू इट. आय फेल्ट की हां ही एक मुवीशी दिसता म्हाका. आय जस्ट वॉन्ट टू मे बी टीज यू अ लिटल. ह्या व्यक्तिमत्वाचेर पिक्चर सुद्धा येता आणि ते दिग्गज कलाकार ताजेर एसोसिएट जावं. ताज्या नंतर ते लेटर उलय. हांव फक्त इंटरप्ट करता एका गोष्टी खातीर. इट वॉज नथींग शॉर्ट ऑफ अ स्क्रीन प्ले ऑफ अ मुवी दॅट ही वॉज जस्ट नरेटिंग टू मी. सर, नाव कमिंग टू अ व्हेरी क्रुशल पार्ट. यू सेड की इस्लामची मुलं होती, ते लोक खेळाकडे त्यांचा तसा संबंध नव्हता, फक्त एक टाईमपास मे बी इरिटेट करायला असा हा खेळ होता त्यांच्याबरोबर. त्यात तुम्ही त्यांच्या जीवनात आला
हा प्रवास जो होता तुमच्या एंट्री इन देअर लाईफ आणि देअर एक्सेप्टन्स, तो एक्सेप्टन्स कसा होता आणि त्याच्यानंतरचा प्रवास तर तुमचा इज नथिंग लाईक नथिंग शॉर्ट ऑफ अ मूवी. मी तुम्हाला आधी सांगितलं की मी मुळातच असं समजून चला की त्यांच्यापैकीच एक होतो. म्हणजे मी खेड्यातून आलो, ग्रामीण भागातून आलो, जिथं काहीच नाही. ह्यांच्याही जीवनात ते शहरात राहतात, पण त्यांचं शहरातलं जीवनसुद्धा तसंच. म्हणजे त्यांच्याजवळ काहीच नाही, माझ्याजवळ काहीच नव्हतं लहानपणी. आणि त्याच्यामुळं मी आणि ते ह्यांच्यात कधी जास्ती फरक होऊ शकला नाही आणि आजही झालेला नाही. ते माझ्यासाठी आहेत, मी त्यांच्यासाठी आहो. मी जेव्हा हे बघितलं की आपण काहीतरी करू, मी त्यांना त्यावेळेस विचारलं मध्ये थांबवून की मी तुम्हाला फुटबॉल देऊ का? फुटबॉल का फुटल्या प्लास्टिकच्या बकेटने खेळता, एखाद्याचा पाय इंजुअर्ड होईल, पण झाला नव्हता. त्यांना खूप आनंद झाला की त्यांना माहीत होतं मी सर ह्याच कॉलेजमध्ये आहो. त्यांनी म्हटलं सर दीजिए ना, हम फुटबॉल खेळेंगे. मी त्यांना फुटबॉल नेऊन दिला कॉलेजमधून. आणि मग देत असताना माझ्या मनात दुसरी कल्पना आली की आपण ह्यांना मॅच खेळण्यासाठी इन्व्हाइट करावं कॉलेजच्या ग्राउंडवरती. आणि तिथून मग त्यांना बॉल दिला, दुसराही एक टीम शोधावी लागली, त्यांना बॉल दिला आणि मग त्यांना सांगितलं की तुम्ही अमुक दिवशी फुटबॉलची मॅच खेळायला माझ्या हिस्लॉप कॉलेजच्या ग्राउंडवरती यायचं. आणि ते झोपडीतले होते, त्याच्यामुळं त्याला मग म्हटलं आता टुर्नामेंट आपण सुरुवात करतो, त्याला काहीतरी नाव दिलं पाहिजे. मग मी माझ्या मित्रांना बोलवलं, म्हटलं यार असं असं आहे, ह्या मुलांच्यासाठी आपण काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे. आणि त्या टुर्नामेंटला मी नाव देतो आहे झोपडपट्टी फुटबॉल, ज्याला आज आम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्लम सॉकर म्हणून ओळखतो. ते स्लम सॉकर मुळात झोपडपट्टी फुटबॉल आहे. आणि हे 2001मध्ये मी नागपूर शहरातून सुरू केलं. पहिल्याच वर्षी जेव्हा मला मीडियाने ह्याच्यात खूप मदत केलेली आहे. पहिलाच प्रवास जेव्हा सुरू झाला, पहिल्या वर्षी 128 टीम्स, 128 झोपड्या पुढं आल्यात. मला ॲक्च्युअली त्याचे झोन करावे लागलेत. 32-32चे 4 झोन केले आणि समोर थांबवणी दिलं की अब एंट्री नाही होगी. सुटसुटीत आता झोपडपट्टीचे प्लेयर आहेत, ते काही प्लेयर तर नाहीतच. मग त्यांच्यासाठी सुटसुटीत नियम बनवायचे. ते मी ठरवलं मित्रांच्या सोबत की आपण क्रीडांगण बचाव आपली ओरिजिनल मोहीम आहे, आपण तिथंच जाऊ, ते ज्या एरियात राहतात तिथंच जाऊ आणि तिथं टुर्नामेंट घेऊ. आता तिथल्या एरियामध्ये काही ग्राउंड तर राहणार नव्हतं, गड्डे गुड्डे असतील, हम लोग वही करेंगे, आपण तिथंच करू. गड्डे असतील ना आपण तिथंच खेळू, ह्यांना काहीच लागत नाही, मला माहीत होतं. हे पडले तरी ह्यांना लागत नाही, मला मी पाहिलेलं होतं याचं लाईव्ह. तर तशा जागी जाऊ आणि फुटबॉलच्यासाठी नियम काही ठेवले नाहीत. बस ग्राउंड जितकं अवेलेबल असेल, चारी बाजूने सारखं राहिलं पाहिजे. दोन्ही बाजूला गोलपोस्टच्या नावावरती 2 बांबू लावून टाका, वरती एक बांबू बांधा. हे झालं गोलपोस्ट. आणि नियमाच्या नावावरती ऑफ साईड ठेवायचा मुळीच नाही. ऑफ साईडने नेहमी भांडणं होतात, चांगल्या इंटरनॅशनल टुर्नामेंटमध्ये भांडणं होतात ऑफ साईडवरती. इथं ऑफ साईड ठेवायचाच नाही, म्हणजे भांडण होणारच नाही. रेफरी पण आम्हाला मिळणार नव्हते. मग कोणीतरी रेफरीसाठी उभं केलं, त्याला सांगितलं नाही कोई हरकत नाही, फक्त त्या गोलपोस्टच्या आतमध्ये बॉल गेला, तुला कळणार आहे गोल झाला, विसल वाजव गोल झाला. त्याच्या पुढं काही झालं तर ते स्वतःच ओरडतात, सर पेनॉल्टी, हँड हो गया, हँड देऊन टाक. टीमला आधी इन्स्ट्रक्शन्स राहायचं, भांडण करायचं नाही. भांडण केलं तर मुळीच टुर्नामेंट होणार नाही, तुम्हालाही बाहेर काढून मी टुर्नामेंटच घेणार नाही. ही माझ्या सुटसुटीत ह्याची सुरुवात झोपडपट्टी फुटबॉलची. पहिलं वर्ष तसंच आटोपलं. दुसऱ्या वर्षी आणि जी टीम हारायची त्या प्रत्येक टीमला मी फुटबॉल बक्षीस देऊन राहिलो होतो. कारण फुटबॉल द्यायच्या मागं माझा एक हे होता, उद्देश होता की हा फुटबॉल हे लोक जेव्हा घेऊन जातील, आता फुटल्या बास्केटने खेळणार नाही आणि हा फुटबॉल फाटेपर्यंत अगदी त्याच्यातलं ब्लॅडर जरी निघून गेलं तरी त्याच्यात कापड भरतील, पण कमीत कमी 1 महिना हे खेळू शकतात. आणि तितका वेळ मला त्यांना ग्राउंडवर ठेवायचं होतं, ह्या वाईट गोष्टीपासून दूर करायचं होतं. हे माझ्यासाठी माझ्या जीवनाचं एक मिशन झालं की मी फुटबॉलच्या थ्रू त्यांचं वैयक्तिक जीवन बदलू शकतो. बट सर, फर्स्ट टाईम तुम्ही जेव्हा ऑर्गनाईज केलं, ऑब्व्हियसली तुम्हाला मीडियाने सपोर्ट केला, बट तेव्हा तुम्हाला वाटलेलं का हे एवढं मोठं होऊन जाईल? हे तर मला आधी स्वप्न आहे माझ्यासाठी. हे एवढं मोठं झालं हे माझं आधी स्वप्न आहे. कारण मी कधीच विचार केला नाही की एवढं मोठं हे होऊ शकतं किंवा मी काहीतरी वेगळं काम करत आहो, हे मला कधीच नाही. मी माझं कर्तव्य करत आहे. माझा नेहमी पहिल्यांदाच बोललात की हे माझं कर्तव्य आहे, कारण माझ्याजवळ काहीच नव्हतं माझ्याजवळ. आणि आज माझ्याजवळ
जो कॉलेजचा लेक्चरर आहे ना त्याने जो पगार मिळतो तो पुष्कळ झाला, तर तो खर्च तर झाला पाहिजे ना. तो मी ह्यांच्यावर खर्च करायचं ठरवलं होतं. तो पगार माझा, आणि फक्त माझा पगार नाही, माझी मिसेससुद्धा प्राध्यापिका होती. ती चंद्रपूरला एक वुमेन्स कॉलेज आहे, वुमेन्स कॉलेजला ती पण प्राध्यापिका होती, रंजना म्हणून तिचं नाव, रंजना बारसे. तिचा पगार आणि माझा पगार हा आम्ही दोघंही ह्या झोपडपट्टीतल्या मुलांच्या खेळावर आम्ही खर्च करत होतो, आणि ते अगदी 2001 पासून 2008पर्यंत करत होतो. कारण ते आमचं त्या फुटबॉलला कोणी त्या काळात डोनेशन देणारं नव्हतंच. क्रिकेटसाठी 500 रुपये देणारा फुटबॉलसाठी 5 रुपयेसुद्धा देणार नव्हता, आम्हालाही माहीत होतं. आणि त्याच्यामुळे कोणाकडं मागायच्या ऐवजी माझं मिशन आहे, आमचं मिशन आहे, आम्ही ते पूर्ण केलं पाहिजे ह्या भावनेतून आम्ही दोघे, मी आणि माझी मिसेस, माझं कुटुंब हे पूर्ण करतो. एवढं तुम्ही जस्ट मी नाही म्हणणार की हे तुमचं स्वप्न होतं, ते ॲक्च्युली रिॲलिटी झाली. म्हणजे स्वप्न बघायच्या अगोदर ते रिॲलिटी झाली, अँड बाय द टाईम यू रिअलाइज इट वेंट इंटरनॅशनल अँड इट इज अ ब्रँड टुडे. सर, गोव्यात आपण फुटबॉल खेळतो, म्हणजे मला वाटतं प्रत्येक मेजर प्लेयर जो आहे त्याने आपली सुरुवात ही कुठून शेतातून केली आहे. म्हणजे व्हेरी मॉडेस्ट सुरुवात, कोणच ग्राउंडवर नाही सुरू करत. अँड दॅट इज द कनेक्ट दॅट गोवा गिव्ज यू. ऑब्व्हियसली फुटबॉल इज पार्ट ऑफ आवर DNA इन गोवा. आता तुम्ही आपली एक वेगळा कॉन्सेप्ट घेऊन येत आहेत गोव्यात, जो ऑब्व्हियसली गोव्याचे जे फुटबॉल प्रेमी आहेत ते डेफिनेटली आवर्जून येणार. मला आय एम व्हेरी मच शुअर पीपल हू आर व्हेरी फॅन ऑफ फुटबॉल विल डेफिनेटली कम. द इव्हेंट इज नॅशनल इन्क्लुजन कप, ज्याची 18वा एडिशन आहे हा तुमचा. 18 पूर्ण झाले, ते 19वा. सो 28 फेब्रुवारी ते 3 मार्च हा मिरामार बीचवर होतो. ह्याच्याबद्दल मला वाटतं लोक आवर्जून ऐकणार. गोवा, आपल्या देशात जर फुटबॉल म्हणाल तर गोवा, केरळ आणि पश्चिम बंगाल हे इथं फुटबॉल खेळला जातो. आणि जसं तुम्ही म्हणाले, आपल्या देशात नाही, जगातले बेस्ट फुटबॉलर्स जे आहेत ते सर्व, ज्यांच्या जो काहीच नव्हतं, म्हणजे फुटबॉलचे शूजसुद्धा जे घेऊ शकत नव्हते, असल्यांनी त्या खेड्यातून, त्या ग्रामीण भागातून, स्लममधून, तिथूनच फुटबॉलचे ओरिजिनल प्लेयर पैदा झालेले आहेत. बहुतांशी, सर्व नाही पण बहुतेक प्लेयर्स जे आहेत ते तिथून आलेले आहेत. आणि त्याच्यामुळंच मला असं वाटलं की गोव्याकडं आपण वळलं पाहिजे. कारण गोव्यातली मुलं ह्याच्या आधी आमच्या इथं खेळायला आलेली आहे, टीमने नॅशनलमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि मला नेहमी वाटायचं की आपण फुटबॉलचे जे शहरं आहेत किंवा फुटबॉलचा जो एरिया आहे त्याच्याकडेही गेलं पाहिजे. ह्याच्या आधी कलकत्त्यामध्ये आम्ही नॅशनल केलं, जिथं वेस्ट बेंगॉलमध्ये. ह्याच्या आधी आम्ही बेंगलोर साऊथमध्ये जाऊन नॅशनल केलेलं आहे. गोवा सुटून राहिलं होतं, म्हणून मग आम्ही गोव्याला याचा प्रयत्न केला. अशा जागी मला माझा झोपडपट्टी फुटबॉल किंवा स्लम सॉकर तिथं पोचवायला पाहिजे, तिथं करायला पाहिजे. आणि फुटबॉल प्रेमी असल्यामुळे मला माहीत होतं की प्रत्येक जण फुटबॉलच्या मॅचेस पाहायला, कारण हा नवीन प्रकारचा फुटबॉल आहे. 11 साईडचा फुटबॉल नाही, हा फुटबॉल 4 साईडचा आहे. ह्याच्यामध्ये 4 प्लेयर, 3 फील्ड प्लेयर आणि 1 गोलकीपर. आपल्या देशात तर मी त्याचे काही जास्ती रूल बनवू शकलो नव्हतो, परंतु जेव्हा हा जगात पोहोचला 2003 साली इटालीतल्या गोठेनबर्गमध्ये हा होमलेस सॉकर तिथं पोहोचला, तर त्यांनी त्याचे रूल्स तयार केले. की त्यांच्याजवळ एक प्रॉब्लेम होता. ज्यांनी पहिल्यांदा जेव्हा फुटबॉल होमलेससाठी अरेंज केला तेही प्रेसशी कनेक्टेड मंडळी होती, इंटरनॅशनल नेटवर्क ऑफ स्ट्रीट पेपर्स ऑर्गनायझेशन. ह्यांच्याजवळ एक प्रॉब्लेम होता की ह्यांचे जे व्हेंडर्स होते, आता त्यांच्याकडून द बिग इश्यू म्हणून एक मॅगझिन निघायचं, रेग्युलर मॅगझिन होतं ते, तर ते युरोप, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया इथून निघायचं. त्यांचे युरोपातले जे व्हेंडर्स होते ते व्हेंडर्स तो बिग इश्यू विकायला निघायचे, आणि बिग इश्यू विकून 2-4 जरी त्यांनी विकलेत तरी ते 2-4 दिवस, एखादा आठवडा येतच नव्हते. जो पैसा मिळाला तो घेऊन ते सर्व ड्रग्सच्या मागे लावून द्यायचे. आणि जेव्हा त्यांच्या कानावर हे पडलं की असा एक प्रयोग होतोय, तो प्रयोग त्यांनी ॲक्सेप्ट केला. मग त्यांनी, आता ते युरोपातले आहेत, ते फुटबॉलर, त्यांना माहीत होते, माझा तर फुटबॉलशी काही संबंध नव्हता, मी रूल बनवलेच नव्हते, पण त्यांनी त्याचे रूल बनवले की ह्या फुटबॉलमध्ये व्हेंडर्स किंवा अंडर प्रिव्हिलेज किंवा
त्याचं हे की जे जसं ड्रग रिहॅबिलिटेशन सेंटर, नॅचरल कलॅमिटीजमुळं जे काही रिहॅबिलिटेशन होतं आहे त्याच्यातले जे लोक आहेत तेच ह्याच्यात पार्टिसिपेट करतील. आणि जे पार्टिसिपेट करणार होते त्यांना काही एज लिमिट नव्हती, कारण ते जे व्हेंडर्स आहेत, जे ड्रगिस्ट आहेत, ते पूर्ण ग्राउंड तर धावू शकत नव्हते. मग ते ग्राउंड छोटं करायचं म्हणून त्यांनी ते ग्राउंड छोटं केलं. आता ते 16x22 आहे, तर 22 मीटर धावू शकतात. छोटं ग्राउंड केलं, कमी प्लेयर केलेत आणि प्रत्येक वर्षी ऑर्गनाईज करतात. 2003 पासून हा जागतिक स्तरावर ऑर्गनाईज झाला. 2006 साली पहिल्यांदा त्यांनी मला शोधून काढलं आणि मला त्यांनी साऊथ आफ्रिकेत बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की जगात जर तुम्ही फाउंडर आहात तर तुमच्या देशाची टीम आम्हाला पाहिजे. आणि 2006 पासून प्रत्येक वर्षी आपल्या देशाची टीम, स्लम सॉकरची टीम विदेशात जाते आणि तिथं जाते. ह्या वर्षी गोव्यात आम्ही नॅशनल ऑर्गनाईज करतो. मला आनंद होईल की गोव्यातून समजा 1-2 मुलं किंवा मुली आंतरराष्ट्रीय स्तरावर स्लमच्या अंडरप्रिव्हिलेज रेग्युलर फुटबॉलर नको का मला, ज्यांच्याजवळ काही चान्सेस नाहीत, स्लममधली ही जी आहेत ही जर तिथपर्यंत जाऊ शकली तर तो मेसेज घेऊन ते येणार आहे तिथे. आजच्या तारखेत माझ्याजवळ कितीतरी अशी उदाहरणं आहेत की मर्डरर मुलगा माझ्याजवळ चांगला व्हॉलेंटियर आहे. तिथून कुठून तरी हे वॅगाबॉन्ड झालेली मुलं आज शिक्षण त्यांच्याजवळ मिळतं आहे. PhDसाठी रजिस्टर्ड झालेले आहेत, आंतरराष्ट्रीय कोचेस झालेले आहेत, शिक्षणात पोस्ट ग्रॅज्युएशन झाले आहेत, मुली पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले आहेत. एक समाधान आहे माझ्याजवळ की मी काहीतरी केलं आणि काहीतरी घेऊन मी आज गोव्यामध्ये आलेलो आहे. गोव्यात ह्या 28 फेब्रुवारीपासून टुर्नामेंट सुरू होईल. 27ला इथं मुलं मुली येतील. जवळपास 52 टीम इथे येणार आहेत. म्हणजे 520 खेळाडू आणि त्यांचे कोचेस इथे येणार आहेत. आणि मला माहीत आहे की गोवेकर ह्या सर्व अंडर प्रिव्हिलेज असलेल्या ह्या मुलांना, त्यांच्या मुलींना, सर्वांना साथ देणार आहे आणि सर्वांचं स्वागत करतील. बरं सर, इंटरेस्टिंग गजाल जे सर स्किप जालो इज काश्मीरच्यान सुद्धा टीम ह्या नॅशनल इन्क्लुजन कपा खातीर येता. टीम फ्रॉम डेफिनेटली गोवा इज पार्टिसिपेटिंग आणि जे काही बरे प्लेयर्स आसतले दॅट विल कॉन्स्टिट्यूट द टीम दॅट विल पार्टिसिपेट एज इंडिया टीम फॉर होमलेस वर्ल्ड कप इन फिनलँड. सर करेक्ट मी इफ आय एम रॉंग. हो जातलो जून म्हयन्यान, बट ताच्या पयलीं नॅशनल इन्क्लुजन क्लब जाता ॲट मिरामार फ्रॉम 28 फेब्रुवारी टू 3 मार्च. सर वेळ खूप कमी आहे आपल्याकडे, बट आवर्जून सगळे ग्लॅमर पार्ट हा मी लास्ट शेवटला ठेवलेला, कारण आय अंडरस्टँड द लाईफ दॅट यू हॅव नेवर लिव्ड फॉर द ग्लॅमर पार्ट. तुम्ही म्हणालात की आपण समाजाकडे देणं आहे म्हणून मी हे केलं सुरुवात. त्याचं कुठे पुढे हे एवढं मोठं होईल व्याप हे तुम्ही पण विचार केला नव्हता. आवर्जून सांगेन दिसता की सराच्या ह्या एंटायर लायफाचेर एक मुवी जाता. आता मुवी म्हटले काय व्हडले व्हडले दिग्गज कलाकारां वांगडा सर सध्या उठ्ठा बसता. पीपल लायक अमिताभ बच्चन, नागराज मंजुळे. सर ही एवढी मोठी माणसं तुमच्या आयुष्यावर आता ह्या एंटायर सिरीजवर मूवी करतात. कसं वाटतं, म्हणजे हे मिळालं का फळ आपल्याला? म्हणजे ऑब्व्हियसली यू आर नॉट एक्सपेक्टिंग हे फळ, बट विजय बारसे ॲज अ पर्सनल ह्याला काहीच महत्त्व नाही. विजय बारसेचं जे मिशन जे आहे कदाचित ते पुढं यावं अशी परमेश्वराची इच्छा असेल की जे काही होत आहे त्याचा उपयोग अजून लोकांना झाला पाहिजे, त्याचं मिशन अजून लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि त्याचं चॅलेंज अजून लोकांनी घेतलं पाहिजे. कदाचित ह्याच्यामुळं ही जी दिग्गज मंडळी आहे ही दिग्गज मंडळी पुढं आली असावी. आणि खरंच म्हणाल मला मूव्ही मोठे नावं ह्याच्याशी आत्ताही काही एक म्हणजे घेणं देणं नाही. एक आनंद आहे की माझं मिशन जे आहे ते ह्या पिक्चरमुळं आणि पिक्चरच्या डायरेक्टरमुळं आणि पिक्चरचा आजच्या काळातला जो महानायक आहे की ज्याला अगदी तुम्ही म्हणजे गल्लीतल्या शेवटच्या पोरापासून किंवा म्हाताऱ्यापासून तर शहरातल्या देशविदेशातल्या लोकांपर्यंत ज्याच्या मूवीसाठी लोक वाट पाहतात, ज्याच्या डायलॉग डिलिव्हरीसाठी लोक वाट पाहतात, त्या महानायकाच्या मुळं तो जेव्हा माझा रोल करणार तर नॅचरल आहे माझं मिशन जे आहे. एक काळ तर असा होता की
माझा स्वतःचा मुलगा डॉक्टर अभिजित बारसे, तो सुद्धा मला सोडून गेला होता ह्याच्यासाठी की पप्पा तुमच्याजवळ हे काय करता तुम्ही फालतूचं. दुसऱ्यांदा सोडा, माझ्या स्वतःच्या मुलाने म्हटलं होतं हे काय झोपडीचे मुलं, असे मुलं दारात बसले राहतात. तो PhD करून राहिला होता, त्याला नव्हतं आवडत. त्याने मला तुमच्याजवळ काय सर्व त्यांच्यावर खर्च करता, आमच्यासाठी सुद्धा तुमच्याजवळ काही नाही. आज तो मुलगा जो आहे तो परत आला विदेशातून, विदेशात गेला होता तो जॉबसाठी. विदेशात जेव्हा त्याला कळलं की आपला वडील काहीतरी करतोय, वेगळं करतोय इतरांपेक्षा, तेव्हा तो परत आला आणि त्याने मग ह्याला काय तुमचं ते वेबसाईट वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यावरती त्याने त्याला प्रमोट केलं. आणि मग एकदा त्याने त्याच्यावर लक्ष घातल्यानंतर मग हे जे झोपडपट्टी फुटबॉल हे केव्हा इथपर्यंत गेलं हे मलाही कधीच कळलं नाही. आजही मला नवल वाटतं हे जे तुम्ही म्हणता फिल्म वगैरे, ह्याचं मला खूप मोठं महत्त्व वाटत नाही. ह्याच्यामुळं मला एवढं माहिती आहे की माझं जे माझा विचार जो आहे त्याच्याद्वारे कोणी ना कोणी चॅलेंज घेऊन राहिलेलं आहे, ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आय थिंक नागपूरहून एका खेड्यातून तुमचा हा प्रवास ते आता झुंडपर्यंत, म्हणजे मी नाही म्हणणार की हा प्रवास इथे थांबणार, हे मोठं अजून मोठं होणार. आणि एक ऑपॉर्च्युनिटी, तुम्ही अजून पण मॉडेस्ट, खूप मॉडेस्ट आहेत, डाऊन टू अर्थ आहात, म्हणून तुम्ही म्हणतात की मला हे दिग्गज जे लोक आहेत तुमच्या आयुष्यावर हे आता काम करतात त्यांच्याशी घेणं देणं काही नाही. जो कॉज आहे तुमचं, जे काम आहे तुमचं, ते लोकांपर्यंत ऑब्व्हियसली सेल्युलॉइड मीडियमहून विजय बारसेंची ओळख अजून लोकांना होणार आणि स्लम सॉकर हे स्पोर्ट अजून लोकांकडे ह्याची ओळख होणार. सर तुम्ही आवर्जून आमच्यामध्ये आलात आज स्टुडिओमध्ये, मी खरंच मनपूर्वक आभारी आहे, खरंच आभारी आहे मी. बट आवर्जून जाताना ह्या नॅशनल इन्क्लुजन कपच्या ह्या माध्यमातून, ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आवर्जून 2 शब्द बोलाच ॲज अ इन्व्हिटेशन टू ऑल द गोवन्स. गोव्यातल्या सर्व जनतेला, फुटबॉलप्रेमी जनता आहे मला माहीत आहे, आणि ही सर्व जनता माझं आणि माझ्या सर्व खेळाडूंचं, झोपडपट्टीतले हे खेळाडू आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतील आणि आम्हाला हिंमत देतील, आमच्या कार्यासाठी आमच्या सोबत येतील. आणि जसं तुम्ही म्हणालेत, मी अद्याप मोठा झालेलो नाही. मी त्या भंडाऱ्याच्या गावात ज्या लेव्हलला होतो मी अद्याप त्याच लेव्हलला आहे आणि त्याच लेव्हलला मी शेवटपर्यंत राहणार आहे. सर प्लेजर, थँक्यू व्हेरी मच फॉर कमिंग इन अ स्टुडिओ. थँक्यू व्हेरी मच.